Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 8 to 12. Register for Stellar Talent Search exam for class 7 to 12. Admissions are now open for class 8 to 12. We have study centers at Margao, Vasco and Porvorim. झारखंडचे राज्यसभेचे खासदार धीरज साहू काँग्रेस पार्टीचे तीन टर्म ते खासदार आसा 2010 पासून त्यांच्या इन्कम टॅक्सान रेट मारली आणि आतापर्यंतची कॅश म्हाका केन्ना सापडना 210 कोटी कॅश आणि अजूनही मोजप चालू आसा आणि आतापर्यंतच्या इन्कम टॅक्साच्या हातूंतल्यान म्हाका सगळ्यांत मॅक्झिमम कॅश जी आसा ही ह्या रेडी भितर सापडलेली आसा. ह्या सगळ्या गोष्टीचो निषेध करता आणि काँग्रेस पार्टीचे लिडर राहुल गांधी यांचे सामके एकदम ज्या वेळाचेर भारत जोडो आंदोलन तांच्यांनी सुरू केलें त्या वेळाचेर पूर्णपणे धीरज साहू हे झारखंडा भितर आणि कांय बाकीच्या स्टेटी भितर राहुल गांधी बरोबर स्वता आशिल्ले. एक जर MP इतले पैसे जमवू शकता जाल्यार म्हाका दिसता काँग्रेस पार्टीचे सगळे जे आसात लिडर त्यांचे कडेन कितली मालमत्ता आसतली तांच्यांनी हे जे 210 कोटी आणि प्लस हे धीरज साहू हांचे कडेन मेळिल्ले आसा त्याचे त्यांच्यांनी पब्लिकली उत्तर दिवचे काँग्रेस पार्टीन उत्तर. आणि काँग्रेस पार्टी हे नवे ना कारण काँग्रेस पार्टी आणि करप्शन हे दोन्ही एकच. कन्नूज ड्युरिंग IT रेट ड्युरिंग UP असेंब्ली इलेक्शनाच्या वेळार 200 कोटी हे पियुष जैन यांच्या घरा भितर IT रेट मारतले ते सापडलेले आसा. जुलै 2022 50 कोटी कॅश आणि गोल्ड वर्थ करोड्स ऑफ रुपीज ही ममता दीदी मिनिस्टर पार्थ चटर्जी यांच्या हांगासर सापडले बेंगॉला. आणि त्यामुळे काँग्रेस आणि काँग्रेसचे हे जे अलायन्स पार्टनर जे आसा घमंडी अलायन्स म्हणतात ह्या पार्टनर सुद्धा ह्या हातूंत परिचित सामके एक्सपर्ट आसात.